दिवस आठवतात, सगळ्यांनी केलेले कौतुक, नेहमी नवीन कपडे, नवीन नवीन खेळणी मिळायची. मी लहान म्हणून सर्वजण माझ्या चुकांवर पांघरून घालायचे. याशिवाय माझ्या चालण्याचे, रडण्याचे, हसण्याचे कौतुक करायचे. त्यामुळे मला खूप बरे वाटायचे, जणू साऱ्या घरावर माझेच साम्राज्य. मात्र आज काय केले तरी, अरे लहान मुलासारखी काय वागतेस आणि मोठ्यांसारखी मिजाज काय मारतेस, अशी अनेक बोलणे आम्हा मोठ्या मुलांना आई वडिलांकडून ऐकायला मिळतात. देवा, नादड लहानपण, नादड मोठेपण. देवा, तू एकतर मला पुन्हा लहान बनव किंवा एकदम मोठं कर. अशा वेळी वाटते खरोखरच किती रम्य होते ते बालपण. बालपणीच्या काळात मी खूप खूप मजा करीत असे. ना अभ्यासाची कटकट होती, ना घरातील कामांची जबाबदारी. उठल्यापासून झोपेपर्यंत फक्त खायचे, प्यायचे, खेळायचे. ते दिवस बालपणचे खूप आनंदाने वैभव भरले होते. मी आज माझ्या ते बालपणाचे सुखाचे दिवस संपले आहेत. पुस्तकांच्या वह्यांच्या प्रचंड ओझ्याखाली आता मी दबले गेले आहे. मग अशा वेळी मनात एकच विचार येतो, खरोखरच किती रम्य होते ते बालपण, ते बालपणातील सुखाचे जीवन. लहानपणी रोज संध्याकाळी आजोबा फिरायला घेऊन जायचे, तर आजीकडून गोष्टी ऐकून झोपायला मिळायचे. आनंदाने भरलेले ते दिवस खूप आठवतात. म्हणूनच मला म्हणावेसे वाटते, असताना छोटी खूप केली मजा, असताना छोटी खूप केली मजा. नव्हते वेळेचे बंधन, नव्हते करिअरचे टेन्शन, नव्हते वेळेचे बंधन, नव्हते करिअरचे टेन्शन. म्हणूनच मला वाटते बालपण पुन्हा यावे, बालपण पुन्हा यावे. मित्रांसोबत भांडणे व्हायची, मारामारीत मजा यायची. मित्रांसोबत भांडणे व्हायची, मारामारीत मजा यायची. मित्र गुंतले करिअरमध्ये, म्हणूनच मला वाटते बालपण पुन्हा यावे, बालपण पुन्हा यावे. लहान असताना वाटायचे लवकर व्हावे मी मोठी, आज झाले मी मोठी, म्हणून वाटते का झाले मी मोठी, म्हणून वाटते का झाले मी मोठी. बालपण पुन्हा यावे, बालपण पुन्हा यावे. धन्यवाद.